सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कोकण विधान परिषद निवडणुकीचं पडगम आता शांत झालं असलं तरी राजकीय आरोप प्रत्यारोप मात्र शिगेला पोहोचलेत। नवनिर्वाचित आमदार रवींद्र फाटक आणि अनिकेत तटकरे यांच्या बिनविरोध निवडीनंतर महायुतीत आनंदाचं वातावरण आहे। मात्र दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या निवडीवरून गंभीर आरोप केलेत। या आरोपांना आता आमदार निलेश राणेंनी अत्यंत आक्रमक भाषेत प्रत्युत्तर दिलंय। संजय राऊतांना थेट आव्हान दिलंय। सर्वात अगोदर मी नवनिर्वाचित आमदार श्री रवींद्रजी फाटक जे आमच्या जिल्ह्यातले आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत, ते आमदार झाल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो। बिनविरोध ती निवडणूक झाली। तसंच मी सन्माननीय अनिकेत तटकरे हे आमदार झाल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो। कोकण या विधान परिषद निवडणुकीच्या तयारीच्या माध्यमातून मी त्या प्रक्रियेत होत असल्यामुळे आता सन्माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांना शब्द दिल्याप्रमाणे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री हे घोषित झाले पाहिजे, कारण का तसं ठरवलं गेलेलं आहे। ती प्रक्रिया आता लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे ही मागणी आमची शिवसेनेच्या वतीने आहे। तसेच आमचे रायगडचे आमदार महेंद्रजी दळवी, तसेच आमचे दुसरे आमदार महेंद्रजी थोरवे यांनी जे प्रस्ताव आणि मागण्या ठेवल्या या निवडणुकीच्या माध्यमातून, त्यांनाही त्या अनुषंगाने न्याय मिळाला पाहिजे। कारण का आता शिवसेनेची भूमिका प्रामाणिकपणे पार पाडली। आता जे शब्द दिले गेले ह्या निवडणुकीच्या माध्यमातून ते लवकरात लवकर पूर्ण व्हावेत हीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मागणी आहे, इच्छा आहे। संजय राऊत हे नेहमी रोजच बोलत असतात। त्या रोज बोलण्याच्या पलीकडे त्यांच्याकडे आता काहीच उद्योग राहिलेले नाही। हे फिगर कुठून आले, कसे आले, आणि हे जर खरे असतील तर त्यांनी रीतसर तक्रार केली पाहिजे। ते मीडियावर का बोलतात? तुम्ही तक्रार करा, अमुक अमुक माहिती माझ्याकडे आली आहे, रीतसर तक्रार केली, FIR झाला तर त्याच्यावरती काहीतरी निर्णय होऊ शकतो, कोर्टामध्ये ते चालू शकते केस। तुम्ही नुसते मीडियासमोर आरोप कराल, त्याला अर्थ कुठे आहे? त्याला हातपाय असते तर त्यांनी रीतसर तक्रार केली असती। त्यांना पण माहिती आहे आरोप खोटे आहेत, पण त्यांना विरोधक म्हणून काहीतरी बोलायचं आहे म्हणून ते बोलत असतात। मग CCTV फुटेज अशा हॉटेलमध्ये मुंबईमध्ये जवळपास लाखभर CCTV असतील साहेब, बरोबर आहे? BKC म्हणजे कुठे आलं? कलानगरच्या मागे। एवढे CCTV असताना जर एवढा मोठा व्यवहार झाला तर बॅगा इकडच्या तिकडे ठेवल्या गेल्या असतील, काहीतरी पुरावा असेल ना, कुठेतरी रस्त्याच्या CCTV मध्ये काहीतरी आलं असेल। तर माझी विनंती आहे संजय राऊतांना की हे सगळं बोलण्यापेक्षा तुम्ही ते पुरावे सादर करा, म्हणजे विषय सुटला। म्हणजे तुमच्या आरोपांना पण कुठेतरी तथ्य असं कुठेतरी लोकांना वाटेल, नाहीतर नेहमीप्रमाणे त्यांच्या आरोपांना काहीच तथ्य नाही। तसंच मी आपल्याला सांगितलं, ह्यांच्या साहेबांचं प्रश्नाचं उत्तर देताना मी तेच सांगितलं, जर तुमच्याकडे काही पुरावे असतील, आता बघा ती सीट गेल्यातच जमा होती। बाळ माने स्वतः काय बोलले कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये की त्यांचीच मतं त्यांना मिळणार की नाही ही शंका आहे, आणि त्या शंकेपोटी त्यांनी ती उमेदवारी मागे घेतलेली आहे। म्हणजे उबाटाचीच मतं त्यांना मिळतील का नाही, म्हणजे इन शॉर्ट महाविकास आघाडीची मतं त्यांना मिळतील का नाही ही त्यांना शंका होती। तुमची मतं तुम्हाला शाबूत ठेवता येत नाही। तुमच्या उमेदवारांना मागून घेतलेली उमेदवारी होती, ती लक्षात ठेवा, कोणी लादलेली नव्हती। बाळ मानेंनी मागून घेतलेली उमेदवारी होती, आणि जेव्हा त्यांना कळलं की ह्यांचीच मतं मला मिळणार नाहीत, त्या शंकेपोटी त्यांनी ती माघार घेतली। आता उगाच आरोप हे करत राहणार, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही।